गाइस गुड मॉर्निंग। कैसे आप लोग? उम्मीद करते हैं सब अच्छा। आज लास्ट है, चपाती कर रही है लायरा। बाय किधे करता तू चपाती? तो गाइस आज हमारे घर पे पूरी बन रही है। काट लो, मैं ऐसे की प्लेट में डाल देती के बाद में ठीक है। हमारे से सारखे ओपन करून टाकायचे की नाही। मग फुडारा काम कपा करपाक बरें न्हू इतले असं काय झालं राव आणि मी असा झालं होतं आमचं कळलं का म्हणजे लोणचे घे। कशा हा तर सिद्धम श्रीमन महागणपति पूजाराधन च करिष्ये। आमची झाली उत्तर पूजा। हो मम्मा बोल आता घंटा गेले एक्सप्रेशन बिन देऊ घंटा लावे पोच बिन देऊ गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती म्हणा मोरया गणपती बाप्पा पुढच्या वर्षी चकल वरिया
गाडीवर नाही गाडीवर गेली पाय ते हे पहिले झालं मोरिया म्हण आता हे का ए विडो आणतो महादेवाचा गणपतीचा विडो आणू गणपती बाप्पा किती गोवर काढ त्याची तो तू चप्पला घालतो ना गणपती होता चप्पल गणपती बाप्पा करून प्ले करपाचे गणपती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा बाप्पा बाप्पा
मॅगी